Hello and welcome to Code Gets Easy. सी प्रोग्रामिंग ट्युटोरियलमध्ये आज आपण बघणार आहोत सिम्पल कॅल्क्युलेटर. सिम्पल कॅल्क्युलेटर सीमध्ये बनवणं अतिशय इझी आहे. थोड्याशाच कोडमध्ये आपण करू शकतो आणि मेन गोष्ट ही आहे की ह्याच्या आधी आपण ज्या बेसिक कन्सेप्ट बघितलेल्या आहेत त्याचाच वापर करून आपण हा सिम्पल कॅल्क्युलेटर बनवणार आहोत. तर सिम्पल कॅल्क्युलेटर बनवायच्या 2 वे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यातल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो आहे सिम्पल कॅल्क्युलेटर युजिंग इफ एल्स. सो इफ एल्स जे आपण कंडिशन्स बघितल्या होत्या, त्याचे टाईप बघितले होते, ओके, त्याचा वापर करून आपण सिम्पल कॅल्क्युलेटर बनवणार आहोत. सिम्पल कॅल्क्युलेटरच्या कन्सेप्टमध्ये आपण काय करणार आहोत ते मी तुम्हाला आधी सांगतो, मग आपण डायरेक्टली कोड बघूया. तर आपण सिम्पल कॅल्क्युलेटरमध्ये 2 नंबर घेणार आहोत आणि त्याच्यावर कुठलंही एक सिम्पल ऑपरेशन परफॉर्म करणार आहोत. सिम्पल ऑपरेशन म्हणजे ॲडिशन, सबट्रॅक्शन, डिव्हिजन किंवा मल्टिप्लिकेशन, म्हणजे बेरीज, वजाबाकी, भागाकार किंवा गुणाकार. इथे आपण युजरकडून 3 गोष्टी इनपुट घेणार आहोत. एक म्हणजे ऑपरेटर, तो आयदर प्लस मायनस स्टार किंवा डिव्हिजन असेल, म्हणजे मल्टिप्लिकेशन किंवा डिव्हिजन, आणि युजरकडूनच 2 नंबरसुद्धा घेणार आहोत आणि त्यांच्यामुळे ते ऑपरेशन परफॉर्म करणार आहोत. सो डायरेक्टली आपण आता कोडकडे जाऊया. कोडमध्ये तुम्हाला दिसत असेल मी आधीच थोडासा कोड करून ठेवलेला आहे की हॅश इन्क्लूड stdio.h घेतलेलं आहे. इंटिजर मेनच्या आतमध्ये एक कॅरेक्टर घेतलं आहे ऑपरेटर सिम म्हणून. तिथे आपण ऑपरेटर इनपुट घेणार आहोत आणि num1 num2 जिथे आपण दोन्ही नंबर इनपुट घेणार आहोत. सो पहिल्यांदा ऑपरेटर इनपुट घेण्यासाठी प्लीज एंटर ऑपरेटर प्लस मायनस स्टार डिव्हिजन आणि %c जो फॉर्मॅट स्पेसिफायर आहे आपल्या कॅरेक्टरचा, तिथून ऑपरेटर सिम ॲम्परसँडने घेतलेलं आहे आणि 2 नंबर्स एंटर करायला पुन्हा पुढच्या ते सांगितलेलं आहे. जे फ्लोट आहेत त्याच्यामुळे %f घेतलेलं आहे इथे 2 वेळा 2 नंबरसाठी, आणि ॲम्परसँड num1 ॲम्परसँड num2 त्यांचं इनपुट घेण्यासाठी स्कॅनमध्ये. ओके, आता आपण डायरेक्टली कोडकडे जाऊया. कोडमध्ये आपण सिम्पली काय करणार आहोत तर चेक करणार आहोत की ऑपरेटर कुठला इनपुट दिलेला आहे युजरने, आणि त्याच्या अकॉर्डिंग ठरवणार आहोत की ऑपरेशन परफॉर्म काय करायचं आहे दोन्ही नंबरवर, आणि मग त्याचा आउटपुट डिस्प्ले करणार आहोत. सो डायरेक्टली इथे मी इफमध्ये घेतो आहे ऑपरेटर सिम. इफ ऑपरेटर सिम इज इक्वल टू सिंगल कोडमध्ये प्लस, म्हणजे जर त्यांनी प्लस ऑपरेटर टाकलेला असेल तर, म्हणजे ऑब्वियसली आपलं ॲडिशन करायचे. सो प्रिंटमध्ये आपण इथे डिस्प्ले करणार आहोत की ते नंबर्स आणि त्याचा रिझल्ट. सो /n इथे घेतलेला न्यू लाईनसाठी आणि रिझल्ट डिस्प्ले करतो आहे. सो द रिझल्ट ऑफ %.2f मी इथे घेतो आहे. याचा मी तुम्हाला अर्थ सांगतो. %f म्हणजे तुम्हाला माहिती असेल की फ्लोटसाठीचा फॉर्मॅट स्पेसिफायर आहे, पण .2f आपण घेतला तर त्याचा अर्थ काय, %.2f म्हणजे की फ्लोटिंग पॉईंटच डिस्प्ले होईल, पण त्याच्यापुढे 2 डेसिमल नंबर आपण घेऊ शकतो, म्हणजे सपोज 0.00 2.00 असे. तसंच इथे .1 पण घेता येतं एकच दाखवण्यासाठी, इथे 2 आहेत म्हणून घेतलेलं आहे. सो इथे %.2f प्लस %.2f 2 नंबरसाठी इक्वल टू %.2f रिझल्टसाठी. म्हणून आउटपुटमध्ये म्हणजे कॉमा देऊन इथे बघा काय घेतो मी, num1 num2 पहिल्या 2 नंबरसाठी आणि त्यांचं ऑपरेशन num1 प्लस num2 जे डिस्प्ले होईल शेवटच्या फॉर्मॅट स्पेसिफायरसाठी. आता आपण चेक करणार दुसरा ऑपरेटर कुठला असेल तर, म्हणून इथे मी घेतो एल्सिफ. इथे तुम्हाला एल्सिफचा यूज समजेल कसा आहे तो सिम्पल. सो एल्सिफ आणि ऑपरेटर. एल्सिफचा अर्थ काय, आपण एल्सिफमध्ये बघितलं होतं, तुम्ही जाऊन व्हिडिओ बघू शकता पुन्हा, की जर वरची केस नसेल पण दुसरी कुठली आपल्याला चेक करायची तर मायनसची, म्हणून एल्स आणि इफ, आणि चेक केलेलं आहे ऑपरेटर सिम इज इक्वल टू मायनस. वरचीच लाईन मी प्रिंटची पेस्ट केली आहे. इथे फक्त सिम्बॉल मी चेंज करतो ऑपरेटरचा, तो मायनस केलं, पुन्हा तेच दोन्ही नंबरचं मायनस इथे डिस्प्ले होईल. आता एक ऑपरेशन आपण करून बघू. ओके, सो ऑपरेशनमध्ये इथे मी ऑपरेटर सिम आणि आउटपुट इथे बघूया रन करून. सो मायनस टाकलं, 2 नंबर 45 आणि 4, आन्सर 41.00 जे तुम्हाला तरी डिस्प्ले झालं. आता बाकीचे सुद्धा सेम ऑपरेटर क्रिएट करून इथे घेऊया. बाकीच्या ऑपरेटरसाठी सुद्धा सेम एल्सिफ. आता घेऊया पहिला स्टार म्हणजे मल्टिप्लिकेशन ऑपरेटर. पुन्हा प्रिंटफची लाईन कॉपी करतो आणि फक्त मधले जे सिम्बॉल ते चेंज करतो.
ओके, हे सोपं आहे. कॉपी पेस्ट केल्यामुळे आपला भरपूर वेळ वाचतो. फक्त कुठे चेंज करायचं एवढं लक्षात ठेवा. दोन्ही ठिकाणचे मी ते सिम्बॉल चेंज केले. आणि सेम खाली आता पुन्हा अजून एक एल्सिफ घेतो, ज्याच्यामध्ये आपण डिव्हिजन चेक करणार आहोत. डिव्हिजनसाठीच आपला ऑपरेटर फॉरवर्ड स्लॅश असतो. ओके, स्लॅश, आणि त्याच्या आतमध्ये पुन्हा पेस्ट केले लाईन, आणि पुन्हा एकदा फक्त जे सिम्बॉल आहे ते चेंज करतो इथे डिव्हिजनने. ओके, सो आपलं इथे कॅल्क्युलेटर रेडी झालेलं आहे ऑलमोस्ट. फक्त एक कंडिशन इथून चेक करायची जी एल्समध्ये, किंवा कंडिशन चेक नाही करायची, एक एल्सचा पार्ट घेतो आहे. तो मी का घेतो आहे, कारण जर प्लस मायनस स्टार डिव्हिजन कुठलाच त्यांनी नाही टाकला आणि जर कुठला तरी दुसराच ऑपरेटर टाकला तर आपला एरर येईल कॅल्क्युलेशनला. म्हणून ह्या सगळे ऑपरेटर सोडून जर त्याने काय टाकलं तर आपण एल्सला जातो आहे आणि तिथे मी त्याला किंवा युजरला एक लाईन डिस्प्ले करतो आहे. ते म्हणजे यू हॅव एंटर्ड ॲन इनव्हॅलिड ऑपरेटर. ओके, हां, फक्त हे डबल कोट्समध्ये आपलं घ्यायचं राहिलं आहे, कारण आपण डिस्प्ले करतो आहे स्ट्रिंग, त्याच्यामुळे ते डबल कोटला घ्यायला लागेल. सो शेवटी आणि सुरुवातीला डबल कोट, शेवटी सेमिकोलन. ओके, आता आपण चेक करूया. सो पहिल्यांदा मी इथे घेतो आहे स्टार मल्टिप्लिकेशनसाठी 2 नंबर घेऊया, 2 आणि 2, आन्सर आले 4. ओके, दुसरा आता डिव्हिजनसाठी चेक करूया. सो डिव्हिजन ऑपरेटर येतो आहे 45 आणि 9, आन्सर 5, तुम्हाला दिसत असेल इथे. ओके, आणि एखादा इनव्हॅलिडसुद्धा टाकून बघूया ऑपरेटर. सो इक्वल टू टाकतो, जो इनव्हॅलिड ऑपरेटर आहे त्याच्यावर ऑपरेशन आहे 6 आणि यू हॅव एंटर्ड इनव्हॅलिड ऑपरेटर, तुम्हाला तिथे आउटपुट दिसलं असेल. ओके, कोड अतिशय सिम्पल आहे. कोडमध्ये तुम्हाला दिसेल की कॅरेक्टर आणि फ्लोट नंबर्स घेऊन आपण हा कोड केलेला आहे. फक्त इफ आणि एल्स कंडिशन चेक करून हा कोड होऊ शकतो, आणि सिम्पल आपण खाली ऑपरेटर्स वापरून ऑपरेशन केलेली आहेत. त्याच्यानंतर जेवढ्या आपण आत्तापर्यंत कन्सेप्ट बघितल्या तेवढ्यात म्हणजे तुम्ही एक सिम्पल ॲप्लिकेशन इथे बनवलं आहे थोडक्यात आत्तापर्यंत तुम्हाला सीच्या असलेल्या नॉलेजवरून. सो अतिशय इझी कोड होता. याच्यानंतरच्या कोडमध्ये आपण स्विचने बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या कोडमध्ये जरी तुम्हाला काय डाऊट असतील तर तुम्ही ते विचारू शकता कमेंट सेक्शनमध्ये. आणि इथे आजचं आपलं एक्सप्लेनेशन संपलेलं आहे. थँक्यू फॉर वॉचिंग. Subscribe for more and please do like, comment and share.